काहीतरी होतं त्याचं. उतरलीच नाही. हे काय घ्या सुमित 3 नंबरला मारा बसलो होता. उतरली सुमित माझ्या इथं उतरली तिकडे पार्टनर होते ना तुझे पार्टनर उतरली कुठे गोष्ट उठली म्हणून termasuk net belum kah yes Mera काय सांग तू नाही आला मारा कर दो पेपर चालू चालू एकाला मारला का नाही ना I need consumables. सुमित समोर I need consumables. पाठी मागे गाडी मग कुठली आली सुमित इकडे ना ब्रेकिंग कर ना सुमित उतरलं पाहिजे खतम करायची आपलं कुठले करायचं सुमित मारलं का ते बॅटरी काढ दादा apa ayo bro तुम्ही तेल किती माझ्याकडे पटकन माझ्याकडे पण नाहीये वनेची होतो ग मारले M4 mangga salah मारली सागे जात गाडी फोडले 2 आणि मी घरात घुसून मारले रे आता इथं तुला म्हणतोय बॉट होती ती वाट नाही आता विचार मला किती प्रो होती रे तुम्ही गाडी सोबत गाडी आली अरे कोणाचा पाड आलाय बारके Watch out! अरे राव कोण पाड लावते राव भेटले दोन्ही पण हॅलो हॅलो कोणतरी कॉल लावतो मध्ये गावाला पण खाल्ली ते एक संगत गावाला गेलेलो बाहेर कसं गाडीवाला राहतो मागे कशी गाडी फोडली ये ना आपल्याला योगी चांगली गाडी बसा
समोर ड्रॉप पडण्या पटकन सुमित बस पटकन ड्रॉप आहे समोर बस. अरे माझे नेटले भारी चालू लागले. गाडी आली बघ पब्लिक. दाखवले. मशीन गन नको घेऊ कारण या टाकला की एवढं सांभाळून तुझा बात आलं तुझा हेल्मेट बघ. तरी मागे पण पण सुमित मी मागतील होतो तू पुढचं थांब हे कुठे नको जाऊ बाई नको मग आवाज तरी मला तू झोपला येतो सगळं आता झोपलाय राहतो नेट बघ कसं चालते त्यांना नाही तर यायच्या आतमध्ये पळतंय Watch out! चल गाडी आत तुम्ही समोर इकडे झोपला येतो करा हिल मार हिल तुम्ही रिकॉलला जा पण नाही बाई केले तरी काय नाही माग लक्ष दे झालं मारणार बघ कळालं ना सुमित गाडी काढ तुम्ही पण घेऊन तो कळाला चल सुमित चल पटकन Please recall me. Recall me. Awesome. Awesome. पुढे जावं लागलं बॅरल पडला इथं डीपी नाही घेतला पाणी अडे पिंट मारली Watch out. Watch out. Awesome. Help! I'm being surrounded. Surrounded. दोन मध्ये आता ते करणार होतं येईल का तो Help! Help! I'm being surrounded. Surrounded. दोघं पण Help! I'm being surrounded. शाला हरामी. निकलचं नाही Awesome. Awesome.
इथे नेहमी असतं ते. माझ्या रेंजच जाते संपली नेहमी आल्यावर. माझ्या घराच्या वरती आहे, घराच्या वरती बंद. तुम्ही Ibeb sekali Lepas bang kata, jenis ke? wah touching away dah, bamu tu bifal. Antara Kita beres nanti. Kalau loan marto nanda kan nih. Tentu masuk. तुम्ही तर वापरेल ना? Kamu kau itu. थोडे म्हणजे का? Awesome. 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 फील करून घे. लोड कर काय बॅनर लोड कर आणि हे कर. नको बॅनर लोड कर. तुला कसं कळतं? एक्सटेंडेड लावू शकते आला लेफ्ट साइडने आला तुझ्या तिथनं याला स्वान Woi, ada silent. Dia belum dia mau terakhir lah. Ada.